नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम साळगावकर, तुमच्या आवडती आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, ऑलमोस्ट आता 1.5 महिन्याच्या वर झालेलं आहे मी एकही ब्लॉग केलं नव्हतं, कारण की माझ्या घरी थोडंसं मेडिकल इश्यू झालं होतं आणि त्यात मी माझ्या वडिलांना गमून बसलेलो आहे। तर त्या कारणामुळे मी काही व्हिडिओ बनवू शकत नव्हतो। तर आता ऑलमोस्ट 1.5 महिना झालेला आहे मी एकही व्हिडिओ बनवला नव्हता। तर खूप करेज गोळा करून मी आज एक ब्लॉग बनवायचं ट्राय करतो आहे की आपण एक नवीन सुरुवात करूया म्हणून ब्लॉगसाठी। तर आज ॲक्च्युली आता मुंबईमध्ये लॉकडाऊन तर बोलू शकत नाही, पण कडक निर्बंध लावलेला आहे। ते आजच्या जनरेशनमध्ये बोलतात ना, आय लव यू ॲज अ फ्रेंड, तसंच काहीतरी लॉकडाऊन हा निर्बंध लावलेला आहे। तर आज आपण कुठे बाहेर तर जाऊ शकत नाही, तर घरी बसून एक फूड ब्लॉग रेकॉर्ड करूया गावच्या पद्धतीने। म्हणजे चुलीवर चूळ बनवून चुलीवरती चिकन बनवायचं आज ट्राय करतो आहे मी। तर माझ्यासोबत माझी वाईफ आणि मुलगा पण आहे। तर बघूया कसा हा ब्लॉग बनतो आहे। तर ह्याच्या अगोदर ब्लॉग स्टार्ट करायच्या पहिले आपल्याला चिकन मिळतो आहे की नाही, काही ऑलमोस्ट 1.5 वाजून गेलेला आहे आणि 11 नंतर सगळे शॉप्स बंद असतात। तर आता 1 वाजता मला कुठे चिकन मिळतो की नाही ते पण एक चॅलेंजच आहे। तर आमच्या एरियामध्ये म्हणजे असे 2-3 चिकनचे शॉप्स आहेत, ॲक्च्युली मोस्टली पीपल बंद करतात पण बाहेरच उभे राहतात। तर बघूया आपला लक ट्राय करूया। तर चिकन मिळालंच तर आज आपण चिकन ग्रेव्ही बनवायचा प्रयत्न करूया आणि बघू किती इंटरेस्टिंग हा ब्लॉग बनतो तो। चला मग करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात। चला बघूया आपल्याला चिकन मिळतं का। तर बघूया, सगळे शॉप्स तर आता बंद झाले असेल, तर ऑलमोस्ट 1 वाजलेला आहे, आपल्याला काही मिळतं का। आमचं चिकनवाल्याचं शॉप आहे, बिचारा आतमध्ये चिकन करतो आहे माझ्यासाठी। कोण जास्त आहेत नाही, सगळे बंदच आहे आपल्याकडे, सगळे शॉप्स आणि सगळे बंद आहेत। तर मित्रांनो, चिकन तर आपल्याला मिळालं आहे, आता पुढचे सामग्री घ्यायला चाललो आहे। तिकडे माझी वाईफ आणि मुलगा बसलेला आहे, मस्तपैकी वाईफ पिझ्झा खाते आहे आणि मी इकडे बनवणार आहे आता चूळ। तर चूळ बनवण्यासाठी 2-3 ब्लॉक्स लागणार आहेत, ते ब्लॉक्स घेऊन येतो। तर मित्रांनो, ही आहे आपली जुगाड केलेली चूळ, तर तयार झालेली आहे ऑलमोस्ट। ब्लॉक्स आमच्याकडे खूपच आहेत, तर ॲक्च्युली ती सामने तुम्ही बघू शकता ना, ही भिंत पडली होती, तर तिथनंच ब्लॉक्स मी मोस्टली आणून इथे ठेवले होते आणि इथनं उचलून आता ही टेम्पररी चूळ बनवली आहे। चला आता लाकडांचं प्रभाव करूया, कारण की आज सकाळी थोडासा पाऊस पडला होता, तर लाकडं थोडी ओळी आहेत। बघूया, चुडता तर खूप पडलेली आहेत नारळाची झाडांची शिवा तिकडे, तर चुडत्या लावून ते आग लवकर पेटेल। चला आता लाकडांची तयारी करूया। ॲक्च्युली ही चुरत आहेत ना, ही जी झाडू आम्ही बनवलेली ना त्याचं आहे, तर त्याचे पडलेले आहेत। इकडे माझी वाईफ कांदे कापते आहे ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी। ॲक्च्युली एकदम सिंपल पद्धतीने आपण ग्रेव्ही बनवणार आहे, ॲक्च्युली कोंकणी पद्धतीने नाही, कारण की नारळ आणि सगळं टाकावं लागतं, तर तेवढं टाईम नाही आहे। ॲक्च्युली झटपट बनूया, कारण की 1.5 वाजून गेलेलं आहे आणि मला भूक पण जास्त लागलेली आहे। तर आम्ही बिना खोबऱ्याच्याही ग्रेव्ही बनवणार आहे, तर बघूया कशी बनते ती। टाईम तिकडे तू हो लागले आहेत काय,
हो रे मोठे मोठे आले आहेत बघा. वा आमच्या झाडांना लागलेत फळं इकडे. हे बघ किती मस्त मस्त फळं आहेत. आणि हे बघ वाव छोटी छोटी केळी आहेत. आम्ही ट्राय केलंय त्यांना सपोर्ट देऊन लावायचं तरी ते पडलेलं आहे. चला आपण वळूया आपल्या चिकन ग्रेव्हीकडे. तर मित्रांनो मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. यात मी 2 चमच मालवणी मसाला टाकलेला आहे, गरम मसाला 1 चमच, हळद 1 चमच टाकलेली आहे आणि अदरक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आणि ह्यांना चांगल्यापैकी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट 15-20 मिनिटं झालेली आहे, थोडंसं अजून ठेवूया. तवसर आपण चूल पेटवायचा प्रयत्न करूया. तेल आता आपला गरम झालेलं आहे. आता आपण एक खडा मसाला घेतला होता तो टाकूया. थोडस परतून घेऊया आणि आपण याच्यात कांदा टाकूया. कांदा बटाटा आणि टमाटी कापून घेतलेली आहेत. 1-2 बटाटे आहेत, 2-3 कांदे आहेत आणि 2 टमाटी कापलेली आहेत. यात आता कांदे टाकून घेऊ आपण. आता आपण बटाटे आणि टमाटे टाकून घेतले आणि याला शिजून घेऊया. आपण चिकन यात आपण मॅरिनेट केलेला चिकन घालून घेऊया. हा चिकन मसाला आहे तो टाकतोय. गार्लिक पेस्ट टाकलं होतं तरी पण टाकून घेऊया, बघूया कसं होतं ते. मित्रांनो ऑलमोस्ट आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आता मस्त शिजू द्या त्यांना 10-15 मिनिटं आणि मग 10-15 मिनिटाच्या नंतर बघूया आपली ग्रेव्ही कशी तयार होते ती. चुलीवरती चिकन करणं काही सोपी गोष्ट नाही मुंबईमध्ये, कारण की लाकडं आग आणि ते सगळं जमा करायचं लाकडं, मेन तर लाकडंच आहेत. मी तर पुन्हा चिकन हा बोललं तर नारळाचं जे पानं असतात त्याच्यावरती शिजवतो आहे, बघूया कसं होते ते. टोपाला ना माती लावायला विसरलो म्हणजे कढईला, की चुळीवरती ते काळं ना पडो तर ती लावायला विसरलो. बघूया आता किती काळं होतं, काकी तर शिवाय काढणार आता. ऑलमोस्ट आपले आता चिकन रेडी झालेलं आहे. थोडेसे बटाटे कच्चे आहेत ते शिजून घेतले ना, कारण आपली ग्रेव्ही रेडी आहे. तर ही एकदम साधी पद्धतीने केलेलं आहे. जे आपल्याकडे घरी मसाले अवेलेबल होते तेच मी टाकले. मार्केटमधनं एक उषा चिकन मसाला आहे तेवढंच टाकलं होतं, बाकी तर आपलं घरचंच मसाला आहे सगळं. मालवणी याच्या टाईपमध्ये केलं नाही कारण खोबरं बिबरं कातायला लागतं,
ते सगळं काही केलं नाही, साधे मसाले टाकूनच बनवलेले आहे. बघूया कशी बनते ती आपली ग्रेव्ही. तर मित्रांनो ऑलमोस्ट आपले झालेले आहेत, खाली बटाटे शिजायचे राहिलेले आहेत. चिकन तर झालेलं आहे, चांगल्यापैकी शिजलेला दिसतो आहे. बटाटे थोडे शिजल्यावरती आपला चिकन ग्रेव्ही रेडी होणार. तर मित्रांनो ऑलमोस्ट आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बघूया कशी झाली आहे खाऊन, आणि मग तुम्हाला सांगतो ग्रेव्ही एक्झॅक्टली झाली कशी आहे ती. चला मग. तर मित्रांनो झालं आहे आपलं चिकन ग्रेव्ही तयार, बघूया कशी झाली आहे ती. एवण झालेली आहे, चिकन पण चांगल्यापैकी शिजलेलं आहे. मस्त मस्त वेगळी झालेलं आहे. तर मित्रांनो हे होती माझे एक छोटासा प्रयत्न ब्लॉगिंग परत स्टार्ट करण्याचं. फ्रँकली स्पीकिंग ग्रेव्ही खूपच झणझणीत झाली होती, तिखट झाली होती थोडीफार, पण चांगली झाली होती. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच नव्या ब्लॉगमध्ये. टिल देन देवा काळजी.